बापरे करंजी असतोय ना हो झोपलात काय का उठा उठा हो गणपती ते झाले का ना आयो ओ काका काका इले काय रे बाहेर तरी या काय इले काय काय हडलंय काय इथं हो औषध नाकारण तुझा डबा दिला असा हो घ्या बरं बरं तू बस हा. मी चाय घेऊन येते हा हा लवकर घेऊन या हो, इले हा काय माहिता कोण हो अरे हाय का गेल्या माझ्या बहिणीचा चेडू मालवण सुनीला गणपती असा काय हो. आणि काय गणपती तयार झाले की ना तयारी सगळी झालेली असा आता तुम्ही आर्थिक मात्र वेळेवर आहे हो आर्थिक येतोय काही टेन्शन घेऊ नका हा. हा चला येते हा हा ये बाबा ये हा. अरे तू चेत ना मरे होय मरे. तू तर बरीच भाडी मारता या पण त्याचा खूपदा बघलंय मरे होय मा. हो इन रात आली खूपच बडी म्हणत होय, होय. खूपच फिरता तो आली कळणार नाही मेल्याचा. काय झालं माहिती असा कोणाक काय झाला अरे कोणाक काय जाऊ नया अरे काटेकरांकडे पोर येईल असा हे लोक काय सांगता सकाळपासून मला तुका कोण गावातच नाही वाटतं आमच्या इथे बघ तरी अरे खराच सांगतोय खराच सांगतोय मेल्या सकाळी सकाळी तोंडात तरी शिरा मारलेला आहे उठलो आता धावत दिलो असं दिसता बघ तरी खरंच सांगते माझी अनु आई शपथ तर तू इंजर आमका पोचवून उठलो हा बघ तरी. हे लोक खोटी शपथी घेता सरी पुढे जाय नू तुका बघू जाता कार्तिक असा चला चल चल बघ. माय दे, काकाची काय? चल, चल. माय दे. चरण
मंजिरी वाईट प्रसाद वाटून घे. होय वाटतंय हा. मंजिरी ऐकलं, हे माझे गाववाले. तो नागेश, हो पांडगो, निरंजन आणि हो अनिकेत. यांका प्रसादी दे. काका ह्या कोण? ह्या माझ्या बहिणीचा चेडू. अच्छा अच्छा. हा, मंजिरी. मंजिरी. हा. आमच्याकडे गणपती बघू घे. होय होय येते. आमच्याकडे होय होय आमच्याकडे पण आहे हा. होय आणि आमच्याकडे बोल. होय होय. तुमचं तिघांचं 1.5 दिवसात बुकलं मध्ये. एक तर चल. काय करत चालू रे? ए अनिकेतचं घर खया. अनिकेतचा हो. ऐकता काय त्याचा जा आणि हाक मार. हा. आणि हा पायाखाली बघून जा शान असा. होय होय. अनिकेतची काहीतरी भानगड दिसता. अनिकेत ए अनिकेत. ये मग भाऊ. गणपती बघू गेले माझे. होय होय. पुढच्या वर्षी याच्याच वांगडा सत्यनारायणाच्या पूजेक बसाक गावाने रे मारे. नागेश हा माका वाईट पाण्यात जायचं होता. येतं माझ्या बरोबर. पाण्यात जाऊचा तुका? होय. चल मग जाऊया. चल. चल चल. तुला एक गंमत बघूची हा. कसली रे? तू माशांचं पेडिक्युअर ऐकलंय? मी राहता पहिल्यांदाच ऐकतो. होय मा. चल तुका दाखवतात लाईव्ह. चल बघूया काय ता. यांचा काय खरा दिसला नाही. काहीतरी भानगडा. थांब रे पाणग्या वाईट. काय काय झाला? माका वाईट बाजारात जायचं होता. बाजारात जातो तू का? जा जा. अरे तसं नाही, तुझ्या वांगडा जायचा होता. माझ्या वांगडा? तुझा काय पण. चल बस. त्यांचा काय आला? यांच्याने डोक्यात हात सोडत. काय झाला रे? काय झालं? चल, काय चल, माहिती? चल, चल, चल. विचारूया का? चल, चल. चल मग विचारूया काय झालं ते. ये मध्ये. काय बघा कानू असे काय झालं? झाला काय? डोक्यात तो हात लायला. माझ्या बहिणीचा चेडू इला पळून गेला मरे. सांगतात का? कोणांगडा गेला? आता माका काय ठाऊक आता कोणाबरोबर गेला आता तुमका ठाऊक असा. हा सांगा माका आठवता सांगते तुमका. थांबा ताना यांच्या बरोबर गेलाय. काढ
तुम्ही किती धावता? अरे तू धावते म्हणा ना आम्ही धावतो. बच्चों तेरी किस्मत कोई और ले गया, क्या सोचा था तूने और क्या हो गया, नन्ही चींटी का ख्वाब देखा तू, सबक नहीं सीखा, बचा खेला तू. आमचो व्हिडिओ जर तुमका आवडलो असत तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमचं कॅज्युअल मालवणी चॅनल सबस्क्राईब करा. हा आणि तसंच आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. आणि घंटे वाजव इथं नका. माहिती का दादा सरांनी मोठ्या हाक काय हाक मार मोठ्या आणि बघून जा पाय कधी शांत बघून चल. ठीक आहे इकडे नको बघू तिकडे बघ हसायचं नाहीये. हो. अरे औषध नंतर काय अरे खरा सांगते माझ्या ह्यानू औषध आता कोणी काय म्हणतो? तू या अरे खरा सांगते माझ्या ह्यानू. यांच्या बरोबर नाव काय? नाव बोलायला आहे. तुम्ही किती धावता? हा